नमस्कार मित्रांनो, आमच्या YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आम्ही आज चाललो मालवणात फिरा. तुम्ही पण येत असतात, चला आमच्या बरोबर. चला तर मित्रांनो, आता आपण जाऊया मालवणात फिराक. पप्पाने गाडी पण काढलेली आहे. चला तर जाऊया. आणि मम्मी पण पासून डुगू येता. चला मित्रांनो, आता आम्ही निघालो. तर मित्रांनो, ह्या समर्थ मंगल कार्यालय ह्याच्यानंतर कोळमातला पूल येताला आणि त्याच्यानंतर मालवण. आमच्या मालवणातलं बोर्डिंग ग्राउंड मॅची बिची होतं. तर मी आता चिवला बीच कडसून रॉक गार्डनला जातलो. तर आता आम्ही चिवला बीच कडे इलो. या मालवणचा चिवला बीच. हैसून आम्ही रॉक गार्डनला जातलो. आता तर थोडाच लांबा, थोड्या वेळात पोचतलो. हे बघा पर्यटक किती येतात, मजा करतात. हे बघा होडी पण खूप. तर हे आमच्या मालवणचं पोलीस स्टेशन.
त्याच्यानंतर हे रॉक गार्डन आलं. आता आम्ही गाडी लावतो. तर आम्ही रॉक गार्डन मध्ये इलो. हसून चालू झाला. पप्पा आणि मम्मी चलतात. ही रॉक गार्डनची दुकान आणि गेम मत. आम्ही रॉक गार्डन मध्ये आतमध्ये गेलो. हा बघा एक कुत्ता. ते इथे तिकीट घ्या कोई. तिकीट घ्यायची आणि आतमध्ये एंट्री करायची. एका माणसाचे किती? 5 रुपये. एका माणसाचे 5 रुपये. काय काय दाखवतात रॉक गार्डन? मस्त बनवलं. जा वर. जातो आतमध्ये उतारतो. तर मित्रांनो आता आपण समुद्राच्या साईडला जाऊया. तो बघा तिथे समुद्र आहे. तर ही बघा रॉक गार्डनची डान्सिंग लाईट ही 6:30 वाजता चालू होणार. तर हा बघा चुला बीच. हे बघ चुला बीच. तर आम्ही थंयसून निलो. थंयसून
हे समोर कोळम आहे. तर बघा आमचं समुद्र मालवणचं किती मस्त वाटतं रॉक गार्डनचं वरती इकडे आम्ही. बघा मित्रांनो आमचं चिवला बीच किती मस्त दिसता, किती पर्यटक इले आहेत त्याच्यावर. बोटीवर स्कुबा डायव्हिंग करतात, खेळतात. हे बघा इकडे फिशिंग करतात, मासे पकडतात. हे बघा रॉक गार्डनच्या पाठी पण किती पर्यटक होत आहे. पॅराशूटिंग पण करू गावता. चला तर आता आपण रॉक गार्डनच्या दुसऱ्या साईडला जाऊया. मम्मी लवकर जाते. तर इथे रॉक गार्डन मध्ये छोटासा मंदिर आहे आणि इथे बसासाठी बेंच पण बसवलेले आहेत. त्याच्यामध्ये तर बघा इकडे पण एक समुद्र आहे. पण संध्याकाळचा मस्त रस्ता आणि पण बनवलं आहे. काय आता कचरा कुंडी. ही बघा ही पण कचरा कुंडी मस्त बनवलेली आहे. आता आपण घसरगुंडीवर जाऊया. पप्पा व्हिडिओ बनवतात, पप्पांच्या हातात मोबाईल आहे. चला जाऊया. मित्रांनो आता श्रेयस घसरगुंटीवर जाता खेळाक. आज बोलतो आज सगळं मी बोलतलंय. बोललं बोल काय. आपण घसरगुंटीवर जातो, माझ्या हातात मोबाईल दिलाय. हे मस्त रॉक गार्डन जे आहे ते लहान मुलांसाठी खेळण्यासाठी केलंय. या साईडला पूर्ण समुद्र आहे. बसायला वगैरे पण मस्त जागा केली आहे. आज आम्ही लवकर आलोय. जर संध्याकाळी अजून लेट आलो असतो तर भरपूर गर्दी असणार होती. आज आम्ही लवकर आलोय. जायचं आहे मला पण, लवकर घेऊन आलो त्याला. 8 दिवस प्रॉमिस करतोय त्याला जाऊया जाऊया जाऊया. मला आज नेऊयात. खेळतोय तर पण आम्ही पण बसतो थोडा वेळ. दमलो वाटतं. का आला होय. अरे एकट्यानं चालत असतं त्याच्यावर, बॅलन्स करत असतं. जा बघूया एकदा ट्राय कर. चप्पल काढून ठेव. चल पटापट चल. हा पर्यटक पण यायला लागले. जशी संध्याकाळ होणार तशी जास्त गर्दी होते इकडे. बस एवढंच जमलं.
पाणीपुरी वयता खंय गावतली पाणीपुरी इकडे पाणीपुरी हवी सांग त्यांना सांग त्यांना दहीपुरी पाणीपुरी नाही पाणीपुरी आली आहे शेवटची दहीपुरी यायची बाकी बरं खा ना तू ती दहीपुरी पण आली आहे लहान मुलांसाठी गेम्स पण आहे तिकडे शेवपुरी झाली आता याने परत पाणीपुरी मागवली आणि रॉक गार्डनची पार्किंग आहे त्यांची गाडी वगैरे पार्किंग करायला तिकडे मित्रांनो आता आम्ही रॉक गार्डन कडून सिंधुदुर्ग किल्ल्याजवळ येतो तर समोर आता सिंधुदुर्ग किल्लो पर्यटक बघा किती मस्त वाटतं समुद्र पण हा कुठले पण लावलेले आहेत बोटिंग ते बघा बोटिंग किल्ल्यावर लोक चालले आहे हा बघा सिंधुदुर्ग किल्ला इकडे आहे हा बघा इथून बोटी असतात सिंधुदुर्ग किल्ल्यावरती जाण्यासाठी आणि इकडे मागे तिकीट काउंटर आहे आता आम्ही जुन्या जेटीवरती उभे आहोत पहिले इथून बोटी असायची आता हे नवीन बांधले आता इथून बोटी असतात सिंधुदुर्ग किल्ल्यावर जायला तर मित्रांनो आता व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा